नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विनोद फरफट आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलला। तर आज 15 जुलै 2020 सर्वीकडे असं अफवा सुरू आहे की आज 12वी बोर्डचा रिझल्ट लागणार आहे। बट मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की जेव्हाही 12वी बोर्डचा रिझल्ट लागतो तेव्हा जे महाराष्ट्र बोर्ड आहे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणासाठी, हे रिझल्टच्या 1 ते 2 दिवस आधी त्याची ऑफिशियल प्रेस कॉन्फरन्स घेऊन रिझल्टची तारीख डिक्लेअर करत असते। सोबतच आपलं जे सह्याद्री चॅनल आहे त्याच्या बातम्यांवरही आपल्याला तशा पद्धतीची माहिती मिळत असते की 12वी किंवा 10वीचा रिझल्ट कधी लागणार आहे। त्यामुळे मला आज तुम्हाला सांगायचं आहे की आज 15 जुलै 2020 रोजी 12वीचा रिझल्ट लागणार नाही आहे। आणि जो सोशल मीडिया आहे, व्हॉट्सअप असू द्या किंवा फेसबुक असू द्या, यावरती तुम्हाला ज्या बातम्या मिळत आहेत 12वी रिझल्टच्या संदर्भात, ह्या सर्वता अफवा आहेत। त्यामुळे त्यावरती कोणालाही विश्वास ठेवायचा नाही आहे। जेव्हा रिझल्ट लागेल त्याच्या 1 किंवा 2 दिवस आधी महाराष्ट्र उच्च माध्यमिक आणि माध्यमिक शिक्षण मंडळ आपल्याला त्या तारीख देणार आहे। तेव्हापर्यंत तरी आपल्याकडे रिझल्टची कोणतीही अद्याप तारीख नाही आहे। बट असं सांगण्यात येत आहे की 12वीचा रिझल्ट हा 20 जुलैच्या आधीपर्यंत लागू शकतो आणि 10वीचा जो रिझल्ट आहे हा 30 जुलैच्या आधीपर्यंत लागू शकतो। ह्या डेट्स आपल्याकडे टेंटेटिव्ह डेट्स आहेत। सध्या आज 15 जुलै 2020 12वीचा कोणताही रिझल्ट लागणार नाही आहे आणि ज्या बातम्या तुम्हाला सोशल मीडियावर मिळत आहेत ह्या पूर्णतः अफवा आहेत। ठीक आहे, थँक्यू सो मच, ऑल द बेस्ट।